जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल रितिक एडिटिंग वर्ल्डमध्ये. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि फोटो एडिटिंग दोन्ही पण शिकत असतो. आणि मित्रांनो, अजून पण तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल झाला असाल तर प्लीज टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलचं नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ रिलेटेड काही जर समस्या असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओचा डेमो बघून घेऊया, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा. रितिक पकडायला मी नाही एक बाटली रम आणि प्रेम केलं कशाला मायावर जर नव्हता. ओके, तर मित्रांनो, आपण आपल्या अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती आलेला. तर मित्रांनो, तुम्हाला अलाइट मोशन ॲपमध्ये व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी बीटमार्क प्रोजेक्ट आणि सेक इफेक्ट प्रोजेक्टची गरज लागणार. तर मित्रांनो, हे तुम्हाला इनपुट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या बीटमार्कवरती जायचं आहे. मित्रांनो, बीटमार्कवरती गेल्यानंतर आपल्याला या पहिल्या बीटवरती यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, पहिल्या बीटवरती आल्यानंतर आपल्याला इमेजेस ॲड करायचे आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला श्रद्धा पवारचे इमेजेस दिलेले आहे, तर ते इमेजेस तुम्ही ते ॲड करून घ्यायचे आहे. त्यासाठी मित्रांनो प्लसवरती टच करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. मित्रांनो, इथून तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे. मित्रांनो, या इमेज आपल्या बरोबर स्क्रीनवरती आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर या प्लेच्या समोर ॲरो दिसते, ॲरोवरती एकदा टच करायचं आहे आणि इकडला आपल्या राईट साईडचा भाग आहे, हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, या पार्ट आपल्याला कट केल्यानंतर पुन्हा आपल्याला प्लसवरती टच करून दुसरा इमेज सिलेक्ट करायचा. मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला बघू शकता कोणता इमेज आपल्याला मित्रांनो स्क्रीनवरती बरोबर येऊन नाही राहिला. तर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे, या तिसऱ्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि याला अशा पद्धतीने बरोबर सेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला पूर्ण इमेजेस इथे ॲड करून घ्यायचे आहे. प्लसवरती टच करायचं आहे, इमेज सिलेक्ट करून अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण इमेज ॲड करून घेऊया. ओके, तर मित्रांनो, बघू शकता आपण कशा पद्धतीने ते इमेजेस ॲड केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच पद्धतीने इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथून बॅक यायचं आहे. मित्रांनो, बॅक आल्यानंतर आपल्या सेक इफेक्टवरती जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे आणि इफेक्टवरती यायचं आहे. या आडव्या 3 डॉटवर टच करून तो कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या इथून बॅक यायचं आहे आणि आपल्या मेन बीट मार्कवरती जायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, बीट मार्कवरती आल्यानंतर याला आपल्याला प्लेच्या समोर ॲरोवरती एकदा टच करून घ्यायचं आहे आणि याला खाली स्क्रोल करायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला तुम्ही बघू शकता इथं आपले पहिल्याचे 2 इमेज छोटे आहे आणि तिसरा इमेज आपला मोठा आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने प्रत्येक इमेज आपले बीट आहे. तर मित्रांनो, त्यासाठी काय करायचं आहे, पहिल्या इमेजवर टच करून इफेक्टवर जाऊन कॉपी पेस्ट इफेक्ट आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या 2 इमेजेसला आपल्याला पहिला इफेक्ट लावायचा आहे, त्यानंतर आपल्याला तिसरा इमेज सोडून द्यायचा आहे. पुन्हा 2 इमेजला आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, 2 इमेजला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपल्याला तिसरा इमेज सोडत जायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, जे छोटे छोटे इमेज आहेत त्या इमेजला आपल्याला पहिला इफेक्ट इथं अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण इमेजेसला लावून इफेक्ट अप्लाय करून घेऊया. ओके, तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला एक इमेज 2 इमेजला पहिला इफेक्ट आपण अप्लाय केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर आपल्या इथून बॅक यायचं आहे, पुन्हा आपल्या सेक इफेक्टवरती जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या दुसऱ्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, या इफेक्टवरती जायचं आहे आणि आडव्या 3 डॉटवर टच करायचं आणि कॉपी इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या इथून बॅक यायचं आहे आणि आपल्या मेन बीट मार्कवरती जायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्या बीट मार्कवरती यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, बीट मार्कवरती आल्यानंतर आपण जो इमेज सोडले मित्रांनो, तर तेवढ्या पण इमेजेसला दुसरा इफेक्ट आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे. इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे, पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे 2 इमेज आपल्याला आपण दिला इफेक्ट, त्या आपण जे इमेज आपले सुटले त्या इमेजला आपल्याला दुसरा इफेक्ट इथं अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके, तर ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इथे इमेजला पूर्ण इमेजेसला इफेक्ट अप्लाय केलेला आहे.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला यायचं आहे. मी मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ते ॲड करून घ्यायचा आहे. या प्लस आयकॉनवर टच करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला ते ॲड करून घ्यायचा आहे. अशा काहीतरी प्रकारे तुम्हाला व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ तुम्हाला ते ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो या व्हिडिओ आपल्या बरोबर बीटपर्यंत, आपल्या पहिल्या बीटपर्यंत येऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पहिल्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इफेक्ट प्लसवरती टच करायचं आहे, इमेजमध्ये जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक शॅडो PNG दिली, तर ते शॅडो PNG तुम्हाला ते ॲड करून घ्यायची आहे. ओके मित्रांनो, अशा पद्धतीने शॅडो PNG दिली, याला प्लस करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. या तिसऱ्या ऑप्शनवरती यायचं आणि याला अशा पद्धतीने आपण झूम करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर पहिल्या ऑप्शनवरती येऊन याला अशा पद्धतीने करायचं आहे वर, आणि या दुसऱ्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि याला आपण 40 डिग्री ठेवूया. त्यानंतर आपल्याला याला बरोबर येतं अशा पद्धतीने थोडं झूम करू आपण पुन्हा. याला अशा पद्धतीने इथं सेट करून घ्यायचं आहे आणि हिची पण लेअर आपल्याला शेवटपर्यंत ठेवायची आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पहिल्या बीटवरती यायचं आहे. मित्रांनो मी तुम्हाला एक PNG दिली आहे बनवून, तर ते PNG तुम्हाला ते ॲड करायची आहे. तिला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. या तिसऱ्या ऑप्शनवरती यायचं आहे. तिला अशा पद्धतीने थोडं छोटं करू आपण. ठीक आहे मित्रांनो. हिला पण इथं आपण अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं आहे. हिची पण लेअर आपण शेवटपर्यंत ठेवायची आहे. ठीक आहे मित्रांनो. एवढं केल्यानंतर आपल्याला पहिल्या बीटजवळ यायचं आहे आणि या प्लस आयकॉनवर टच करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. मित्रांनो मी तुम्हाला एक बॉर्डर दिली आहे, तर ते बॉर्डर तुम्हाला ते ॲड करून घ्यायची आहे. हिला प्लस करायचं आहे आणि हिची पण लेअर मित्रांनो आपण शेवटपर्यंत ठेवायची आहे. ठीक आहे मित्रांनो. एवढं झाल्यानंतर आपल्याला तुमच्या यूट्यूबचा लोगो किंवा इंस्टाग्रामचा लोगो देखील इथं लावू शकता. त्यासाठी प्लसवर टच करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तुमच्या इंस्टाग्रामचा लोगो किंवा यूट्यूबचा लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. याला अशा पद्धतीने वर स्क्रोल करायचं आहे, याला छोटं करायचं आहे. या तिसऱ्या ऑप्शनवरती येऊन आणि याला इथं अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. इथून बॅक यायचं आहे. हिची पण लेअर आपण शेवटपर्यंत ठेवायची आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला तुम्हाला इथं दिसेल ब्लेंडिंग अँड ऑपिसिटी, याच्यावरती टच करायचं आहे. या डार्कनमध्ये जायचं आहे, याला पण मल्टी ठेवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपला व्हिडिओ एडिटिंग झालेला आहे. मित्रांनो या व्हिडिओ आपण आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे. त्यासाठी या सेटिंगच्या ऑप्शन पुढं आपल्याला टच करायचं आहे आणि व्हिडिओजमध्ये जायचं आहे. याला 10 ठेवायचं आहे आणि याला मित्रांनो पुरं फुल ठेवायची क्वालिटी आणि इथं आपण एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच पद्धतीने व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो आपण भेटूया समोरच्या व्हिडिओ एडिटिंगमध्ये.